वर्षा चौधरी तुम्हा सर्वांचं आपल्या या आवडत्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते। आणि आत्ता आमच्या गावाकडे खूप मोठा पाऊस आला आहे, हे पाहू शकताय तुम्ही। मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, हे पहा। आय होप तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी पाणी साठलंय। गाडीच्या मागच्या बाजूला तिथे येलो कलर मध्ये तुम्हाला दिसत असेल ते ताडपत्रीच्या खाली सोयाबीन आहे आणि ती गोळा करून ठेवली आहे, पण पाऊस खूप जोराचा असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी शिरू शकतं। ताडपत्रीच्या आजूबाजूला पाणी जर साठून राहिलं तर ते आतमध्ये शिरेल, त्यामुळे मग भैया त्या ठिकाणी कुदळीने ते खांदून पाणी बाजूला काढून देते, म्हणजे त्या पाण्याला वाट करून दिल्यानंतर उताराच्या दिशेने ते पाणी वाहून जातं। आणि हे सर्व भर पावसात चालू आहे, तुम्ही पाहू शकताय की असं नाही की बाबा सर्दी होईल, खोकला होईल। शेतकरी म्हटलं की ऊन वारा पाऊस या कशाचाही विचार न करता हे सगळं फेस करावंच लागतं। आणि या इथे हे माझे वडील आहेत। ब्लॅक टी पी, ब्लॅक टी। कसं कसं काय प्यायलास? आणि हा आहे चिकू। आणि आता पावसात ज्याला भिजताना तुम्ही पाहिलं तो माझा मोठा भाऊ, तो जिल्हा परिषद शिक्षक आहे कावळेवाडी या ठिकाणी। शासकीय कर्मचारी असताना सुद्धा कसल्याही प्रकारचा अहंकार न बाळगता तो शेतातली कामं सुद्धा तितक्याच निष्ठेने आणि जबाबदारीने पार पाडतो, याचा आम्हा सर्वांनाच खूप खूप जास्त अभिमान आहे। आणि या इथे श्री रडतोय पावसात जाऊ दे म्हणून। माझा आवाज थोडासा बसला त्यामुळे आवाज क्लिअर येत नसेल मे बी, आणि पावसाच्या आवाजामुळे सुद्धा माझा आवाज येणार नाही, पण त्यातल्या त्यात थोडंसं पाणी चेंज झालं इकडचं तिकडचं, त्यामुळे आवाज बदलला। काल मी हेअर ऑइलचा जो व्हिडिओ शेअर केला होता तुमच्यासोबत, तर आईने मला केसाला तेल लावलेला, तर तो खूप जास्त तुम्ही लोकांनी पसंत केलात, तुम्हाला खूप आवडला आणि त्यामुळे तुम्ही तो आणखी जास्त शेअर केला, त्यामुळे थँक्यू सो मच। तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार आणि असंच प्रेम राहू देत। हे पहा किती जोराचा पाऊस आला आणि विशेष म्हणजे आमच्या दारात तर सोयाबीन वाळत घातलेली होती आणि मग पाऊस यायचा अंदाज दिसला की सगळ्यांनी मिळून ती गोळा केली, पण ती बाहेरच आहे, झाकून ठेवली आहे। तर मे बी सगळ्यांना वाटतं की आता भिजेल की काय, कारण एवढं कष्ट घ्यायचं, राबायचं आणि लास्ट मोमेंटला ज्यावेळी आपल्याला ते पीक हातात पडतं किंवा आता ते विकायची थोडी अगोदरची जी प्रोसिजर असते त्यावेळी पाऊस असं गोंधळ घालतो, तर शेतकऱ्यांचे मग हाल होतात खूप। या इथं तुम्ही पाहू शकता किती जोराचा पाऊस चालला, सगळीकडे पाणी साचलं। असा पाऊस कमी झाला की मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवेन कशा प्रकारचा पाऊस झाला आणि किती पाणी वाहतंय वगैरे ते। थांबा एक मिनिट, मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते। हे पहा इथून पाणी वाहतंय। तुमच्याकडे पण पाऊस आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। मी गावाकडे आल्यापासूनचा हा पहिलाच पाऊस आणि खूप मोठा आला आहे पाऊस, त्यामुळे वाटलं की सहज तुमच्यासोबत शेअर करावं, कारण जे कोणी शेतकरी फॅमिलीशी बिलॉंग करतात त्यांना माहीत असेल सध्या तरी सोयाबीन काढण्याची लगबग चालू आहे लोकांची सगळ्यांचीच। आणि असं जर पावसाने गोंधळ घातला तर सगळ्या सोयाबीन काळ्या पडू शकतात आणि त्यामुळे मग परत भाव खूप कमी येतो, तर हे थोडंसं त्रासदायक आहे। त्यामुळे मग शेतकऱ्यांना थोडंसं त्रास होऊ शकतो या गोष्टीचा। एकतर कोरोनामुळे 2 वर्ष झाली लोकांचं सगळं नुकसानच चाललं आणि त्याच्यामध्ये आता असा पाऊस म्हटल्यानंतर शेतकऱ्यांचे विशेषतः खूप वाईट हाल होतं। जे कोणी शेतकरी फॅमिलीशी बिलॉंग करतात त्यांना माझं म्हणणं नक्की समजेल आणि पटेलसुद्धा, कारण की खूप अवघड असतं जेव्हा अशी आसमानी संकट येतात। पाहू शकताय कशा प्रकारचा पाऊस चालू होतो। आणि या इथं बाजेवर बसून आजोबासोबत त्यांची चहा पार्टी चालू आहे बच्ची कंपनीची। साधारण 1.5 तास हा पाऊस सतत चालू आहे आणि मे बी असाच चालू राहिला तर तळंसुद्धा आमच्या गावचं लवकरच भरेल। ही झाली एक बाजू, पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा खूप जास्त होणार आहे, कारण पावसाने सोयाबीन काळ्या पडतात। आणि आता रागवून या चिल्लर पार्टीनं वर पाठवलंय, कारण की पावसात भिजायचं म्हणून तिघं पण हट्ट करत होती, तर भैया थोडंसं जोरात ओरडला तेव्हा तिघं पण वर गेले।
आत्ता गावाकडे खूप मोठा पाऊस आला आहे. तुमच्याकडे आहे की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी घेते एक ब्लॅक टी. आत्ताच पाऊस येऊन गेला आणि या इथे आहे सोयाबीन झाकून ठेवले आणि त्याच्या बाजूला हे पाणी असं काढून दिलं आणि इकडे पाणी तुम्ही पाहू शकताय. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते आमच्या दाराच्या फ्रंट साईडचा व्ह्यू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हा जो परिसर आहे तो आमच्या दाराच्या अगदी समोर आणि या इथे पाणी दिसत असेल तुम्हाला किती वाहतंय ते बघा. हे पाणी पाहून तुम्हाला अंदाज आला असेल की पाऊस किती मोठा झाला ते. तर आय होप तुम्हाला आजचा हा व्लॉग नक्की आवडेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.